बिग बॉस मराठीचे 6वे पर्व नुकतंच संपलं। या पर्वामध्ये सुरुवातीला 17 स्पर्धक सहभागी झाले होते। त्यानंतर 4 वाईल्ड कार्ड स्पर्धकांनी एंट्री घातली होती। अखेरीस तन्वी कोलते ही बिग बॉस मराठीच्या 6व्या पर्वाची विजेती ठरली। राकेश बापटला 2ऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले। विशाल कोटियन 3ऱ्या क्रमांकावर होता। अनुश्री माने 4थ्या क्रमांकावर घराच्या बाहेर पडली आणि 5व्या क्रमांकावर दीपाली सय्यद होती। विजेती पदाची ट्रॉफी उंचावल्यानंतर जिथे आनंदाचे वातावरण असायला हवे होते तिथे विजेती तन्वी कोलते हिला मात्र अश्रू अनावर झाले आहे। 100 दिवसाचा खडतर प्रवास करूनही प्रेक्षकांच्या काही नकारात्मक कमेंट्समुळे तन्वी दुखावली आहे। जेव्हा आपण ट्रॉफी हातात घेतो तेव्हा तो क्षण आयुष्यातला सर्वात मोठा असतो, पण त्याच वेळी एका हातात फोन घेऊन जेव्हा अशा कमेंट्स वाचायला मिळतात तेव्हा मनात एकच प्रश्न येतो, खरंच मी डिझर्विंग नव्हते का? तर तन्वी कोलते ही खरंच डिझर्विंग विनर होती का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल डेली चक्कर रिजनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा।